नमस्कार, द मम्माज किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। तुम्ही कधी विदर्भातील पारंपरिक गुळपापड्या खाल्ल्यात का? बाहेरून कुरकुरीत आणि आतून गोड, अगदी लहानपणीची आठवणी परत आणणारा स्वाद। आज आपण ही सोपी रेसिपी बनवणार आहोत। चला तर मग सुरू करूया। सर्वप्रथम आपण गुळाचं पाणी तयार करूया। त्यासाठी 1 वाटी गूळ आणि त्यामध्ये अर्धा वाटी पाणी ॲड करा। त्याला थोडं मिक्स करून घ्या। 5 मिनिटांमध्ये आपलं गुळाचं पाणी तयार होऊन जाणार। तोपर्यंत आपण पिठाची तयारी करूया। इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ, त्यात पाव वाटी बेसन आणि पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलंय। चवीनुसार मीठ ॲड करा। इकडे आपला गूळ पण विरघळलाय। त्यामध्ये आपण विलायची पूड टाकून छान मिक्स करून घेऊ आणि थोडा वेळ गुळाचं मिश्रण थंड होऊ देऊ। आता आपल्या पिठाच्या मिश्रणामध्ये थोडं करून गुळाचं पाणी ॲड करायचं आहे आणि सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे। थोडं ऑइल लावलं की आपला डो आणखी सॉफ्ट होईल। 5 मिनिटे डो रेस्ट करायला ठेवूया। चला आता आपण पुऱ्या लाटायला सुरुवात करूया। मी इथे प्लास्टिक पेपर घेतला आहे पुऱ्या लाटण्यासाठी, जेणेकरून आपल्या पुऱ्या चिपकणार नाही। मी इथे एक प्लेट घेतली आहे, त्या शेपच्या पुऱ्या मी कट करून घेणार आहे, म्हणजे कसं सर्व पुऱ्या एकसारख्या शेपमध्ये दिसतात। इथे आपलं ऑइल पण गरम झालं आहे। त्यामध्ये आपण हलक्या हाताने पुरी ऑइलमध्ये सोडून घेऊया। मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घेऊया। दोन्ही पण साइडनी छान असं गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करा। अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया। अशा प्रकारे आपल्या गुळाच्या गुळपापड्या तयार झाल्या आहेत। एकदम क्रिस्पी दिसतायत ना? तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा। आय होप तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल, तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत। धन्यवाद।